जेव्हापासून अन्न प्रशासन विभागाकडं नवीन साहेब आलेत ना, तेव्हापासून नेहमी बाहेर खाणारे पदार्थसुद्धा आता खावे वाटत नाहीत. त्या साहेबांचं नाव तेवढं मला कमेंटमध्ये सांगा बरं. तर आज आपण गव्हाच्या पिठाची नानकटाई करतो आहे. आता नानकटाई बहुतेक वेळा मी बाहेरूनच आणत होते. म्हणजे अगदी गडबडीच्या वेळेला पटकन पाकिट आणलं, 20 रुपये 30 रुपये दिले की काम झालं असं समजून. पण ना, आता काय काय त्यात वापरतात हे कळल्यानंतर ठरवलं की झटपट नानकटाई अगदी घरी करायची. तर तुमच्यासोबतसुद्धा ही मी रेसिपी शेअर करते. तर इथं मी घरचं चांगलं कडवलेलं पाऊण वाटी तूप, आता ही वाटी जी आहे ना, याचं प्रमाण एकसारखं ठेवलं आहे म्हणजे आपली नानकटाई अगदी छान होईल. तर आता हे तूप जे आहे ना, ते आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. आता हे तूप छान एकसारखं झालं की नाही, की त्याच्यामध्ये आपण पिठी साखर घालून घेऊया पाऊण वाटी. आता वाटी बघा, एकसारखीच वाटी आहे, प्रमाण एकसारखंच आहे. तर आता हे छान असं फेटून घेऊया. यातल्या गुठळ्या मोडून हे छान फ्लफी होईतोपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर बाहेरची नानकटाई जी आहे ना, त्यामध्ये डालडा किंवा पाम तेल वापरतात आणि ते आपल्या आरोग्याला चांगलं नसतं. मग ठरवलं की कमीत कमी वेळात तयार होणारी ही नानकटाई अगदी घरच्या घरी सगळे स्वच्छतेचे नियम पाळून आणि आपल्या हातच्या चवीचीच करूया. तर आता बघा, हे छान असं फेटून घ्यायचं. 1 ते 1.5 मिनिट छान फेटून घेतलं की नाही, की हे मस्त असं तयार होतं. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी वेलची पावडर घालायची आणि पुन्हा एकदा छान असं हलवून घ्यायचं. आता इथं मी पूर्ण गव्हाचं पीठ वापरलं आहे, मैदा वापरलेला नाही. कारण मैद्याचे पदार्थ रोज खाणं आरोग्याला हानिकारक असतो आणि बाहेरची नानकटाई जर का खाल्ली ना, तर त्याच्यामुळं लहान मुलांना कफ होतो. तुम्हालाही याचा अनुभव असेल तर ते पण मला कमेंट करून सांगा. तर आता इथं 2 चमचे बेसन पीठ घालून घेतले. सगळी पिठं सगळं साहित्य घातल्यानंतर पीठ मात्र छान हलवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. तुम्ही बघा, तुमच्यापैकी कोणालाही पित्ताचा त्रास किंवा पोटदुखीचा त्रास किंवा काहीही आजार असेल आणि आपण दवाखान्यात गेलो तर डॉक्टर सांगतात की बाहेरचे विकतचे आणि मैद्याचे पदार्थ बंद करा. मग हेच पदार्थ आपण अगदी सोप्या पद्धतीनं घरी करू शकतो, तेही 5 ते 10 मिनटात, हो की नाही? त्यातलीच ही विकत आणली जाणारी पण घरी झटपट होणारी रेसिपी. आता या साहित्यामध्ये जी वाटी आहे ना, ती अर्धी वाटी बारीक रवा घालून घ्यायचा. बघा, आपण जसं जसं साहित्य मिसळत जाऊ ना, तसं तसं या पिठाचा छान असा गोळा तयार होतोय. आता या पिठामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घालूया. आपण अजिबात मैद्याचा वापर केलेला नाही आहे. पण जर का तुम्हाला चालत असेल, आवडत असेल, तर गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. आता हे पीठ बघा, छान असं मळून याचा गोळा तयार करून घेऊया. आता बघा, हे पीठ छान असं तयार झालं. याच्यामध्ये ना अगदी आपल्या बोटाच्या वरच्या पेरावरती मावेल एवढाच खाण्याचा सोडा घालायचा. त्याच्याऐवजी तुम्ही बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता आणि दोन्ही नाही वापरलं तरीही चालतं बरं का. फक्त मग हे जे मिश्रण आहे ते चांगलं फेटून घ्यायचं आणि पीठ मात्र छान मळून घ्यायचं. तर आता बघा, पीठ हातामध्ये घेतलं आणि असं दाबलं की नाही, की त्याचा छान गोळा तयार होतो. म्हणजे प्रमाण आणि साहित्य एकसारखं झालेलं आहे. आता बघा, पिठाचा छान एकसारखा गोळा तयार झाला. हा बाजूला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया. आता हे जे पीठ आहे ना, त्या पिठाचे अगदी छोटे छोटे पेढ्या एवढे गोळे तयार करून घ्यायचे आणि त्याला आपला छान असा बिस्किटाचा आकार द्यायचा. आता हवा तो आकार देऊन झालं की नाही, की अगदी थोडंसं एक तुपाचं बोट घ्यायचं आणि ते तळामध्ये लावून तूप लावलेली बाजू खाली ठेवून
अशी आपण प्लेट तयार करून घेऊया. तर बघा, याचे छान असे आकार देऊन गोळे तयार झालेले आहेत. आता याच्यावरती तुम्हाला जे हवं ना ते तुम्ही लावू शकता. म्हणजे तुम्हाला काजू हवेत, काजू लावू शकता. आता मला इथं मगज बी लावायचं आहे, तर मी इथं मगज बी लावून घेतलेलं आहे. एकदम सगळ्यात सोपी, चविष्ट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी. काय होतं तर आपल्या मुलांना चहासोबत खायला काही ना काहीतरी हवंच असतं. मग आपण असं बिस्किटं किंवा नानकटाई बाहेरून आणून देतो. तर त्याऐवजी मुलं घरी येतोपर्यंत आपण पटकन तयार करू शकतो. फक्त रेसिपी माहिती हवी अशी. मग रेसिपी आवडली ना? आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आता इथं मी कढई प्री हीट करून घेतली. त्याच्यावरती स्टँड ठेवून दिले. चांगली जाड बुडाची कढई जी आहे ना, ती साधारण 2 ते 3 मिनिटं प्री हीट केलेली आहे आणि त्याच्यावरती हे स्टँड ठेवून दिले. आता ही बिस्किटं आपल्याला भाजण्यासाठी ठेवायची आहेत. तर आता याच्यावरती झाकण घालूया. बरं, आता सांगा बरं, या सगळ्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं स्टँड, मायक्रोवेव्ह किंवा आणखीन काही लागलं का? अगदी साध्या सोप्या घरातल्या कढई, डिशचा वापर करून आपण इथं ही नानकटाई विकतच्यासारखी तयार करतोय. तर आता ही पूर्ण होऊ देत. गॅस एकदा तुम्हाला दाखवते. पूर्ण मंद आचेवरती आहे. तर आता आपली नानकटाई झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर आता इथं या झाकणावरती गोजा म्हणून मात्र, म्हणजे हे झाकण हलू नये म्हणून मी एक खलबत्ता ठेवलेला आहे. आता बघा, अजून पुढची 5 मिनटं झालेली आहेत आणि याच्यावरचं आपण झाकण काढून घेऊया. आत्ता किती मस्त छान अशी नानकटाई तयार झाली. चुकायचा काहीही चान्स नाही. थोडंसं आपल्याला इकडं तिकडं वाटलं ना तर आपण लगेच बदल करू शकतो. तर आता बघा, मस्त कशी छान तयार झाली. तुम्हाला काढून दाखवते. आहा, तर आता बघा किती छान मस्त तयार झाली. कुठंही चिकटलेली नाही आहे. तुम्हाला ज्यातून आपण काढलं ना ती प्लेट पण दाखवते. हे बघा किती छान तयार झाल्यात की नाही. आता फक्त थंड झाल्या की खुसखुशीत होतील आणि अगदी 10च मिनटामध्ये तुम्ही करू शकता. तर आता खुसखुशीत कशी आहे ना ती पण लगेच दाखवते. हे बघा, मागची बाजू छान अशी भाजली गेली, पुढची बाजू छान भाजली गेली आणि हातामध्ये घेतली की लगेच चुरली जाते. एवढी छान झाली. तर बघा, ज्यामध्ये आपण तयार केलं ना त्या डिशला काहीसुद्धा चिकटलेली नाही आणि खुसखुशीत, म्हणजे अगदीच जिभेवर ठेवताच विरघळेल एवढी छान मस्त अशी ही नानकटाई तयार झाली. जाता जाता व्हिडिओ लाईक करून जा बरं का.